तर परत एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं हंपीच्या या 5th एपिसोडमध्ये। या एपिसोडमध्ये आपण तुम्हाला दाखवणार आहे आम्ही सेलिब्रेट केलेली हंपीमधली होळी। तुम्हाला पाहायला मिळणार आहे आमची बायसिकल रायडिंग, तुंगभद्रेचा शांत परिसर आणि त्याचबरोबर इथली छोटी मोठी मंदिरे। हा आमचा एक्सपिरियन्स शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। त्यासाठी आमच्या सोबत राहा आणि शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या द पीस पॅकर या चॅनलला। तर गाईज, नवीन सकाळ आणि नवीन फेस्टिवल आपण इथं साजरा करायला लागलो हंपीत। गुड मॉर्निंग गाईज, नवीन डे आहे आणि सगळी आपण होली सेलिब्रेट करायला लागलो आणि तुम्ही बघणार आहे भाई एक नंबर होली। सगळ्या ऑल अराउंड द वर्ल्ड लोक लागल्यात आणि इथं खेळायला लागल्यात। आता इथं होली सेलिब्रेशन चालू होणार आहे। पहिल्यांदा मी आता होळी खेळणार आणि त्यानंतर मग तुमच्याकडं बोलायला बरं देणार। हॅपी होली, हॅपी होली, हॅपी होली, हॅपी होली ब्रो, हॅपी होली, हॅपी होली, हॅपी होली ब्रो, हॅपी होली ब्रो, हॅपी होली, हॅपी होली, हॅपी होली, हॅपी होली, हॅपी होली गाइस, हॅपी होली। कालच्या होलिका दहनानंतर आज सकाळी आम्ही होळी खेळायला निघालो। आता मला कधीच वाटलं नव्हतं की हंपीमध्ये येऊन मी इथली रंगपंचमी साजरी केली, पण नशिबानं ते आपल्याला भेटलं। ही होळी आपण साजरी करत होतो नवीन, आदर्श आणि संकेत आणि त्याचबरोबर बऱ्याचशा फॉरेनर्स बरोबर। आणि पाब्लोच्या हातात रंग आल्यापासून पाब्लोनं सगळ्यांना रंग लावायला सुरुवात केली। जो दिसेल त्याला हॅपी होली करत तो रंग लावायला निघाला। हॅपी होली। एवढा जवळ होळी खेळत नव्हतो, पण फर्स्ट टाईम हंपीत, ते पण नशिबानं आपल्याला होळी साजरी करायला भेटले भाई। एक नंबर आहे भाई। हा मुवमेंट आपण पहिल्यांदा एन्जॉय करूया, कारण माहीत नाही परत कधी मिळणार आपल्याला।
गाईज आता आपण आजचा होळीचा सीझन पूर्ण करून कंप्लीट फेस्टिवल हा अरे कहना क्या चाहते हो आता संपवलेलो आहे आणि त्यानंतर आपण चाललोय आता नेक्स्ट प्लेसेस बघायला. पण त्याआधी आपण गुड बाय म्हणणार आहे आपल्या फ्रेंड्सना जे की आपल्याला काल भेटलेले आणि ज्यांच्यासोबत आपण फ्लॅट आपला होमस्टे शेअर केलेला. नवीन आणि आदर्श. We will meet next time. Yeah, sure. Yeah, I will call you. Whenever you come to Pune, just call me. We plan together. On call. Yeah. We will meet at your place also. Yeah, Okay, Hyderabad. No? Definitely. Taste never before biryani in Hyderabad. Yeah, man. Try to visit Hyderabad. That's right. Bye, bro. आदर्शांना तर गाईज आता आपण चाललेलो आहे विठ्ठल मंदिराकडे आणि त्यासाठी आपण घेतल्या बायसिकल. हे देखो. तर बायसिकलवरून आपण आता चाललो आहे आणि बघूया किती जवळपास 5 किलोमीटरचा एरिया दाखवा लागला तरी पण आपण कव्हर करायचा आहे. पण तुम्हाला तर माहीतच आहे की आपण जिथं जिथं गेलो आहे तिथं ॲडव्हेंचर थ्रिल ह्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. आणि शेवटी आमच्या या सायकल रायडिंगमध्ये हेच झालं. आम्ही सायकल घेऊन एका रस्त्यानं विठ्ठल मंदिरात जात होतो. पण इथं सायकल घेऊन आम्ही तर पायऱ्यांचा रस्ता आहे. म्हणजे जरा पायऱ्या आहेत, जरा चढत्या, जरा पायऱ्या आहेत, खाली उतरत्या परत. त्यामुळं आता आम्ही विचार करायला लागलो की सायकल एकतर दुसऱ्या रस्त्याने घेऊन जायची नाहीतर सायकल लावून मग चालत जायला पाहिजे. हाच ऑप्शन आहे. दुसरा रस्ता आहे तो रिव्हर क्रॉस करून आहे. मे बी तो बघायला पाहिजे आपल्याला. मॅपवर चेक करायला लागलो आम्ही. शेवटी रिव्हर क्रॉस करायचा ऑप्शन न चूज करता आम्ही ठरवलं की डर के आगे जीत है आणि सायकल्या उचलल्या आणि घेऊन चाललो पायऱ्यांवर. तुम्ही फर्स्ट टाइम बघितलं असेल की माणसं स्वतः सायकल उचलून घेऊन चालल्यात खाली उतरून. तुंगभद्रेच्या प्रवाहानेच साईडने जाणारी ही वाट एकदम चिंचोळी होती आणि या चिंचोळ्या वाटेतनं आम्ही आमच्या सायकली घेऊन जात होतो. खाली पायऱ्या घेऊन उतरायचं ठरवले सायकल घेऊनच. आणि तुम्ही जर माझ्या मागं बघितला तर हा सीन बघण्याजोगा इथं आल्याला वर्थीट झाली बाई. आणि आसपास पूर्ण दगडांचा परिसर आहे त्यामुळं एक सिनरी क्रिएट झाला. चलो तुंगभद्रेच्या या संत वाहत जाणाऱ्या प्रवाहामुळे आम्हाला केलेले हे कष्ट कधी कष्ट वाटलेच नाही. सायकल लावून आम्ही या हनुमानाच्या मंदिरापाशी एक छोटासा ब्रेक घेतला आणि प्लॅन करायला लागलो की पुढे कसं जायचं. ऑलरेडी आम्ही आमच्या नव्या मित्रांना मिस करायला लागलो होतो. फिरायला लागलो आम्ही आणि कालचं पब्लिक आता सोडून गेले. त्यांना हॉस्पिटलची आपली हैदराबादची ट्रेन पकडायची होती ना त्यामुळं ते लवकर निघालीत. आणि आज संध्याकाळी संकेत पण जाणार आहे. तर त्याच्या आधी अंजनाद्री डोंगरावर आपल्याला जाऊन हनुमानाचं दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळं पटापट आजचा दिवस आपल्याला सगळी ठिकाणं बघून घ्यायचे आहेत. त्याच्या आधी आपण आता ते एक मंदिर आहे. हे मंदिर कुठलं आहे बघूया. कुठलं? व्यंगनाथ. हे मंदिर बघायला. आज जरा ऊन जास्त आहे आणि सॅटर्डे असल्यामुळं पब्लिक पण जास्त आहे. हे पहिले असे मंदिर ज्यामध्ये एकदम साध्या वास्तुकलेचे उदाहरण दाखवले आहे. आयताकृती रचना आणि गाभाऱ्याबाहेर एक वरांडा या मंदिरात आहे. मंदिरातील मुख्य आकर्षण म्हणजे भगवान विष्णूंची सुंदर अशी मूर्ती जी शेष नागावर विसावलेल्या अवस्थेत आहे. हे मंदिर तुंगभद्रेच्या शेजारीच असल्यामुळे एक
एका शांत आणि निसर्गरम्य वातावरणात असे वसलेले आहे. विठ्ठलाच्या मंदिराच्या आधी आपल्याला 2-3 मंदिरं लागलेली आहेत. ऑब्व्हियसली हम्पीत आहे, मंदिरच मंदिर आहे. त्याचबरोबर आता आपण नरसिंह मंदिरात चाललोय आणि भावानं मस्त बॅकग्राऊंडला म्युझिक लावलं. कॉपीराईट त्याला लागाय नको. वराह मंदिर बघितल्यानंतर आम्ही पोचलो नरसिंह मंदिरापाशी. मध्यम आकाराचे हे मंदिर विष्णूच्या नरसिंह रूपासाठी समर्पित आहे. मंदिराच्या सुरुवातीला विष्णूचे द्वारपाल जय आणि विजय यांच्या मूर्त्या दिसून येतात. वर टेकडीवर पोचल्यानंतर आम्हाला दिसली हनुमानाची जन्मभूमी, जी तुम्हाला पुढे येणाऱ्या एपिसोड्समध्ये बघायला भेटेलच. ज्या कारणासाठी मी हम्पीमध्ये आलो होतो, जे मला हम्पीमधून पाहिजे होतं, शांती, स्थिरता आणि वेगवेगळे अनुभव, हे सगळं मला इथं मिळत होतं. असं एका क्षणीही वाटलं नाही की मला इथून परत जायचं. खरंच मी इथं येऊन रिफ्रेश झालो. मला असं वाटतं इथे येण्याचं माझं जे रिझन होतं ते वर्थ इट होतं. Water coming down. You see the flower designs. When water dripping down, it looks like a fountain. One is here, Jaya. Jaya destroys. आपल्याला सापडते सुग्रीवची गुफा. जर आत बघितलं तर छोटीशी अशी दाखवल्या, पण आत तसं आम्ही सायकल घेऊन चाललोय अंजनाद्री पर्वताला. मंगल भवन मंगल हारी द्रव हृदय विहारी